चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पाठोड्याचा रस्सा म्हणजे बेसनाची वडी आणि त्याच्याबरोबर एक मस्त तिखट झणझणीत रस्सा. मला ही डिश फार आवडते. आज आपण बघूया पाठोड्याचा रस्सा कसा बनवतात ते. त्याच्यासाठी एका कढाईत मी 3 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवते. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात आपण अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा तीळ आणि एक कांदा बारीक चिरलेला हे घालून आपण 2 मिनिटं परतून घेऊया. हा कांदा मी काही जास्त शिजवत नाहीये किंवा मऊ करून घेत नाहीये, कारण मला त्या वडीमध्ये एक थोडासा क्रंचीनेस पाहिजे. आणि आता ह्याच्यात मी 1 टीस्पून आल्याची पेस्ट, 1 टीस्पून लसणीची पेस्ट हे घालून त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेते. आता ह्याच्यात मी अर्धा चमचा हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धण्याची पूड हे सर्व एकत्र घालून मी मिक्स करून आता ह्याच्यात मी 2 वाटी बेसन घालून 4 मिनिटं छान खमंग वास येईपर्यंत परतून घेणार आहे. चण्याचं पीठ भाजण्याचा छान खमंग वास सुटलेला आहे. आता ह्याच्यात आपण अर्धा वाटी कोथिंबीर घालूया आणि साधारण 1 टीस्पून मीठ. आता ह्याच्यात आपण 1 वाटी पाणी घालून छान आपण त्याला शिजवायला ठेवूया. पण पाणी घालताना एक लक्ष ठेवा की त्याच्यात जास्त गुठल्या झाल्या नाही पाहिजे. आता ह्याला झाकण लावून आपण 3 ते 4 मिनिटं मध्यम गॅसवर शिजायला ठेवूया. हे आपण 4 ते 5 मिनिटं शिजायला ठेवलं होतं. गॅस बंद करून घेऊया. आणि इथे मी एक थाळी घेतलेली आहे. त्याच्यात 1 टेबलस्पून तेल मी व्यवस्थित लावून घेते. आणि आता हे बेसनाचं आपण जे पीठ तयार केलेलं आहे ते आपण व्यवस्थित ह्या थाळीमध्ये पसरवून घेऊया. हे थंड झाल्यावर आपण ह्याच्या वड्या पाडूया. आता आपण रस्सा बनवूया. रश्श्यासाठी 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम करते. तेल चांगलं तापलेलं आहे. त्यात आपण 1 तेजपत्ता आणि 1 टीस्पून जिरं तडतडवून घेऊया. आणि मग 1 कांदा मीडियम साईजचा मी वाटून घेतलेला आहे. तो जरा गुलाबी होईपर्यंत परतूया. कांदा गुलाबी झालेला आहे. आता त्यात आपण 1 टीस्पून लसणीची पेस्ट, 1 टीस्पून आल्याची पेस्ट घालून 2 मिनिटं परतून घेऊया. आता ह्याच्यात आपण अर्धा चमचा हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धण्याची पूड आणि 1 टीस्पून गरम मसाला हे घालून आपण जरा परतून घेऊया. जर तुम्हाला हे परतताना तेल कमी वाटत असेल तर अजून 1 टेबलस्पून भर तुम्ही घालू शकता. साध्या गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कोल्हापुरी कांदा लसूण मसाला किंवा मालवणी मसाला पण वापरू शकता. आणि ह्याच्यात मी आता 1 मीडियम साईजचा टोमॅटो वाटलेला ह्याच्यात घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. मसाला छान भाजला गेलेला आहे आणि तेलही सुटलंय त्याला. आता त्यात आपण 1 लिटर पाणी घालूया. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ह्याला एक छान उकळी देऊया. रश्श्याला छान उकळी आलेली आहे आणि आपण आता वड्या पाडूया. ह्या वड्या आपण रश्श्यात घालून पण सर्व करू शकतो किंवा आपण वेगळं ठेवून सुद्धा सर्व करू शकतो. किती सुंदर वड्या पडल्यात बघा. आता हे आपण छान प्लेटिंग करूया. ह्या वाटीमध्ये आपण रस्सा सर्व करूया.
थोडंसं कोथिंबीर आपण घालून ह्याला गार्निश करूया आणि आपला पाटोळ्याचा रस्सा सर्व करायला तयार आहे. हा पाटोळ्याचा रस्सा मला भाताबरोबर खायला खूप आवडतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशाच झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.